पैशाले नाही नजर चली किडे जन्मेगा किती किडे जन्मेगा किती कोण मोजते त्यायले हिरासाच व्हावा का पुन्हा वराडी मायले माझ्या गाळगे बाबाचं मोठेपण सांगू काय आम्हा वराडी लोकाची तीच होती बापा माय लाखो रुपयाची राशी हिऱ्याच्या बोलीला केली एका तांब्याच्या पैशाले नाही नजर चैल माझ्या डिबुजी हो माझ्या डिबुजी सारा कसंच नाही कोणी जगी त्यानं केले बोलताना लुटणी रे गोड वर्णन आलंय महाराज गाडगे महाराजांचं तरुणांनो कधीतरी शब्द फार बहुदिवसाच्या जुन्या कुळांच्या भिंती कर कर हे उंदीर करते ते कन शोधाया फिरती मग अंती निराश होती मग सोडून ते जाती त्या सदनाला प्रभु घात कसा झाला दिवसाचे जीर्ण मोडके घर कर करा वाजते फार कुळाच्या भिंतीच्या विकते पाच डोईचा पदर आला खांद्यावरी डोईचा पदर आला खांद्यावरी डोईचा पदर आला खांद्यावरी वाटेवर काटे फिरे अनबने काळजात माझा जनाईची गाणी जनाईची गाणी हा प्रवास आहे जीवनाचा असावा तो